नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पाहूया टिफिनसाठी कोबी बटाट्याची भाजी। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य हा एक कोबी घेतलेला आहे बघा, 250 ग्रॅमचा आहे आणि 4 बटाटे घेतलेत, बारीक कापून घेतलेले आहेत। एक कांदा घेतलेला आहे, तो पण असा मोठा मोठा कापलेला आहे, बारीक नाही कापलेला। एक टमाटा आहे, लसूण कांद्याची चटणी आहे आणि कढीपत्ता आहे, कोथिंबीर घेतली, आलं आणि लसूण 1 चमचा ठेचून घेतलेला आहे, मीठ आहे, जिरे, मोहरी, आपल्याला लागणारे थोडीशी हिंग पावडर, हळद लागणार आहे, धने जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला पावडर आणि फोडणीसाठी तेल। मी कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकूया। तेल बघा आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 2 चिमूट बघा हिंग टाकले, कढीपत्ता आणि एक कांदा बघा असा मोठा कापून घेतलेला आहे। आता आपला कांदा जरा चांगला भाजून घ्यायचा। हे बघा आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे। आता त्याच्यामध्ये 1 चमचा लसूण आणि आलं मी ठेचून घेतलेलं आहे बघा, ते टाकायचं आणि ह्याच्यामध्ये बघा आपण आता अर्धा चमच्याला पण कमी आपण हळद टाकतोय। 1 टमाटर, आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं बघा मीठ टाकते म्हणजे आपलं टमाटर चांगलं गळल। हे बघा आता आपलं सगळं टमाटर गळलेलं आहे। ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धने जिरे पावडर, हे मिक्स करून घेते। आणि बघा कांदा लसणाची चटणी आहे, आपण आज कोबीची भाजी लाल मिरचीची बघतोय, तरी चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये बघा हा कोबी आणि बटाटा, कोबी थोडासा मोठा कापलेला आहे, जास्त बारीक नाही कापलेला। आता हे चांगलं हलवून घेते बघा। हे बघा आता हे सगळं चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मगाशी आपण थोडं मीठ टाकलं होतं, आता चवीप्रमाणे मीठ टाका। आता हे चांगलं हलवून घेते आणि ह्याच्यामध्ये बघा मी आत्ताच कोथिंबीर टाकते। आता आपण काय ह्या भाजीमध्ये बघा पाणी वगैरे काय घालणार नाही आहे थोडं सुद्धा, आणि मी ही धुवून कापून चांगलं स्वच्छ घेतलेलं आहे, तर यात काय पाण्याचं आपण थोडंसुद्धा टाकणार नाही आहे। आणि हे आता मी बारीक गॅस करून झाकून ठेवते। खाली आपण वाफेवर होऊन देणार आहे बघा, एक 10 ते 15 मिनटं मी बारीक गॅसवर झाकून ठेवते बघा, अधूनमधून एकदा हलवायचं त्याला। हे बघा आपली भाजी आता मी 15 मिनटं झाकलेली, त्यातून 2 वेळा मी अशी हलवून घेतली होती कारण की खाली लागेल म्हणून। तर आपली बघा भाजी झालेली आहे। हे बघा आता आपण बटाटा चेक करूया। हा बघा बटाटा पण शिजलेला आहे चांगला। तर अशा पद्धतीने करून बघा तुम्ही भाजी, चवीला छान लागते। आणि जर माझी रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।